लोकसभेच्या आगामी निवडणुकीसाठी सोलापुरातून माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे हेच काँग्रेसचे उमेदवार राहणार असून याबाबत वरिष्ठ पातळीवरून पुन्हा एकदा त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचं विश्वसनीय वृत्त आहे. सर्वांनाच सध्या लोकसभेच्या आगामी निवडणुकीचे वेध लागले आहे. सन 2019 मध्ये एप्रिल मे महिन्यात लोकसभा निवडणुकीची शक्यता असून त्या दृष्टीनं सर्वच राजकीय पक्षांमध्ये घडामोडींना वेग आलाय. अच्छे दिनचा नारा देत केंद्रात निर्विवाद सत्ता प्राप्त केलेल्या मोदी सरकारनं पुन्हा एकदा केंद्रात सत्ता प्राप्तीच्या दृष्टीनं मायक्रो प्लॅनिंग सुरू केलं असून पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली गत 5 वर्षात भाजप प्रणित आघाडी सरकारनं केलेली विकास कामं आणि देशाची झालेली प्रगती ही प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवून पुन्हा एकदा निर्विवाद सत्ता स्थापनेच्या दृष्टीनं हालचाली सुरू आहेत. दुसरीकडे काँग्रेससह अन्य विरोधी पक्षांनी पुन्हा एकत्रित येत मोदी सरकारच्या अपयशाचा पाढा वाचून आणि सर्वसामान्यांची झालेली दिशाभूल ही उघड उघड सर्वांसमोर आणून मोदी सरकारला सत्तेतून खाली खेचण्याची जोरदार तयारी केली आहे. दरम्यान लोकसभेच्या निवडणुकीसाठी भाजप काँग्रेससह सर्वच राजकीय पक्ष हे मोठ्या तयारीनिशी मैदानात उतरत असून त्यानुसार त्या त्या राजकीय पक्षांकडून लोकसभा मतदारसंघनिहाय आढावा घेऊन चाचपणी सुरू आहे. प्रत्येक मतदारसंघ हा महत्त्वाचा असल्यानं अत्यंत बारकाईनं अभ्यास करून त्या ठिकाणी विजयी होणारा उमेदवार देण्याच्या दृष्टीनं आणि संबंधित लोकसभा मतदारसंघ ताब्यात घेण्याच्या दृष्टीनं प्रत्येक राजकीय पक्षाचा भर दिसून येत आहे. योग्य त्या अभ्यासाअंती त्या त्या लोकसभा मतदारसंघातील उमेदवार निश्चित करण्यावर भर दिला जात आहे. तशी चाचपणीही केली जात आहे. दरम्यान सोलापूर लोकसभा मतदारसंघाकडे प्रत्येकाचंच लक्ष लागून राहिलं असून काँग्रेसकडून आणि भाजपकडून कोण उमेदवार राहणार याबाबत मोठी उत्सुकता लागून राहिली आहे. या संदर्भात तर्कवितर्कही लावले जात आहेत. भाजपकडून पुन्हा विद्यमान खासदार ॲडव्होकेट शरद बनसोडे यांनाच संधी दिली जाणार की नवा उमेदवार या ठिकाणी दिला जाणार याबाबत वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. भाजप कार्यकर्त्यांसह मतदारांमध्येही याबाबत उत्सुकता लागून राहिली आहे. दुसरीकडून काँग्रेसकडून पुन्हा ज्येष्ठ नेते माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे हेच लोकसभेसाठी उमेदवार राहणार की आमदार प्रणिती शिंदे यांना संधी दिली जाणार याबाबत काँग्रेस कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांमध्ये उत्सुकता लागून राहिलेली असतानाच सुशीलकुमार शिंदे हेच लोकसभेचे उमेदवार राहणार असून त्यांच्या नावावर वरिष्ठ पातळीवर शिक्कामोर्तब झाल्याचं विश्वसनीय सूत्रांकडून सांगण्यात आलं. सुशीलकुमार शिंदे हेच सोलापूर लोकसभा मतदारसंघात समर्थ आणि सशक्त उमेदवार होऊ शकतात. ते यंदा निश्चितच भाजपकडून काँग्रेसची हक्काची जागा पुन्हा आणू शकतात. काँग्रेसला जर आपला बालेकिल्ला पुन्हा ताब्यात घ्यायचा असेल तर सुशीलकुमार शिंदे हेच उमेदवार हवेत. त्यांच्याशिवाय दुसरा कोणी हा मतदारसंघ पुन्हा काँग्रेसकडे खेचून आणू शकत नाही असा विश्वास काँग्रेस पक्षश्रेष्ठींना वाटत असून केंद्रात पुन्हा सत्ता प्राप्त करण्यासाठी एक एक जागा महत्त्वाची असल्यानं शिंदे यांनाच लोकसभेसाठी उभं करून हा मतदारसंघ ताब्यात घेण्याच्या हालचाली वरिष्ठ पातळीवर सुरू आहेत. त्यासाठी शिंदे हेच समर्थ पर्याय ठरू शकतात. या संपूर्ण पार्श्वभूमीवर काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्सुकता लागून राहिली असून सुशीलकुमार शिंदे यांनाच उमेदवारी दिली गेली तर मरगळलेल्या आणि चैतन्य हरवून बसलेल्या आत्मविश्वास गमावलेल्या काँग्रेसजनांना नवी ऊर्जा मिळणार आहे. तर दुसरीकडं भाजपलाही धोक्याची घंटाच राहणार आहे. हा राजकीय आढावा घेतला होता वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे यांनी.